नमस्कार। आज बीड जिल्ह्यातील लॉकडाऊनचा 14 दिवस। आता आपण आलेलो आहोत बीड शहरातील बार्शी नाका या ठिकाणी। आपण पाहतोय की रस्त्यांवरती वाहनांची वर्दळ थोडीफार प्रमाणात दिसत आहे, परंतु बार्शी नाक्यावर देखील पोलिसांचा एक चेक पोस्ट आहे। या चेक पोस्टवरती वाहनांची तपासणी केली जाते, तर चौकीच्या बाजूलाच एक अँटीजनची टीम देखील बसलेली आहे। आम्ही त्यांना विचारणा केली तर त्यांनी असं सांगितलं की आतापर्यंत 35 जणांच्या स्पॉटच्या ठिकाणी टेस्ट करण्यात आलेल्या आहे आणि यापैकी कोणीही पॉझिटिव्ह आलेलं नाहीये, सर्व रिपोर्ट हे निगेटिव्ह आलेले आहे। तर एकंदरीत बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाच्या रुग्णांची वाढ ही होत आहे आणि बीड जिल्ह्याच्या नागरिकांच्या दृष्टीनं ही चिंतेची गोष्ट आहे, कारण महाराष्ट्रात दिवसेंदिवस कोरोनाबाधित रुग्णांचे आकडे हे कमी येत आहेत आणि महाराष्ट्रातला कोरोनाचा प्रादुर्भाव हा बऱ्यापैकी नियंत्रणात येत असताना मात्र बीड जिल्ह्यात असं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही। बीड जिल्ह्यात गेले अनेक दिवसापासून 1000 ते 1200 या दरम्यान कोरोनाबाधित रुग्णांचा आकडा हा आपल्याला पाहायला मिळतो। तर काल 18 तारखेला बीड जिल्ह्यात एकूण 1186 कोरोनाबाधित नवीन रुग्ण आढळलेले आहेत। 4401 रुग्णांचे अहवाल पाठवले होते, त्यापैकी 1186 जण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत, तर 3215 जणांचे अहवाल हे निगेटिव्ह आलेले आहेत। तर बीड जिल्ह्यात तालुकानिहाय आपण जर पाहिलं तर आंबेजोगाईमध्ये 81, आष्टीमध्ये 89, बीडमध्ये सर्वाधिक 284, धारूर 60, गेवराई 119, केज 134, माजलगाव 67, परळी 44, पाटोद्याचा आकडा वाढलेला आहे, पाटोदा 220, शिरूर 63 आणि वडवणी 25 अशी एकूण बीड जिल्ह्यातील तालुक्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही आढळलेली आहे। बीड जिल्ह्यातील कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही आटोक्यात येताना आपल्याला दिसत नाही। तर आपण आता चाललेलो आहोत मोमिनपुरा या भागातून, की आपण पाहिलं की बीड शहरात मोठ्या प्रमाणात बऱ्यापैकी प्रतिसाद आहे, पण जे छोटे रस्ते आहेत, आपण आता मोमिनपुरा भागातून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की नागरिक हे त्यांच्या घरासमोर ते उभे राहिलेले आहेत आणि या पद्धतीनं नागरिकांचा बीडच्या लॉकडाऊनला प्रतिसाद होत आहे। आणि आता आपण मोमिनपुरा भागातून आंबेडकर पुतळ्या या दिशेनं निघालेलो आहोत, तर आपण पुढे पाहूयात की बीड जिल्ह्यातल्या ज्या काही राज्यातलं आपण जसं म्हटलं की राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कोरोनाचा प्रादुर्भाव हा नियंत्रणात आलेला आहे, कारण मागच्या 24 तासात राज्यात 52,898 रुग्णांनी कोरोनावरती मात केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण राज्यात मागच्या 24 तासात 28,338 नवीन कोरोनाबाधित रुग्णांची नोंद जरी झालेली असली तरी 52,898 जणांनी कोरोनावरती मात केलेली आहे आणि या बीड महाराष्ट्राच्या दृष्टीनं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे। तर राज्यात बऱ्या होणाऱ्या रुग्णांचा आकडा आता हा 49,27,480 इतका झालेला असून राज्याचा रिकव्हरी रेट हा आता 90.69% गेलेला आहे। तर आज दिवसभरात राज्यात 679 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे, त्यामुळे आता महाराष्ट्रातील एकूण कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या ही 83,777 इतकी झालेली आहे। राज्यातील एकूण कोरोनाबाधित रुग्णांचा आकडा जर आपण पाहिला तर तो 54,33,506 इतका झालेला आहे आणि राज्याचा मृत्यू दर आपण जर पाहिला तर तो 1.54% इतका नोंद झालेला आहे। राज्यामध्ये कोरोनाबाधित रुग्णांची संख्या ही जरी नियंत्रणात येत असली तरी राज्यापुढे हा मृत्यू रोखण्यामध्ये थोड्याफार प्रमाणात जरी यश आलेलं असलं तरी पण पाहिजे तसं यश आणखीन मिळालेलं नाही आहे आणि मृत्यू हे राज्याच्या दृष्टीनं अतिशय चिंतेचा विषय होत चाललेला आहे। तर आपण आता आलेलो आहोत आंबेडकर पुतळा या ठिकाणी। आपण पाहू शकतो की आंबेडकर पुतळा या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस सज्ज आहेत, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची तपासणी करत आहेत, त्यांच्याकडे कागदपत्रं आहेत का गाड्यांचे ते देखील चेक करत आहेत। तर नागरिक नेमके कोणत्या कारणाकरिता
बाहेर पडलेले आहेत याची देखील विचारपूस होत आहेत। तर आपण पाहूयात की या नागरिक, काही नागरिक हॉस्पिटलमधून आलेले आहेत तर काही नागरिक शेती संबंधीचे साहित्य खरेदी करण्याकरिता आले आहेत असं ते सांगत आहेत। आणि या ठिकाणी देखील एक अँटीजन टेस्टची टीम या ठिकाणी बाजूला बसलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं त्यावेळेपर्यंत त्या ठिकाणी 34 जणांची टेस्ट झालेली होती आणि त्यापैकी 3 जण हे पॉझिटिव्ह आलेले आहेत। म्हणजे जे नागरिक बाहेर पडलेले आहेत आणि जे विनाकारण नागरिक फिरत आहेत त्या नागरिकांची अँटीजन टेस्ट केली जाते आणि ह्या 34 जणांमध्ये 3 जण हे पॉझिटिव्ह आढळलेले आहेत। तर लक्षात घ्या, बाहेर जरी आपण पडलोत तरी धोका आपल्या सोबत आहे, कारण हे नागरिक जर असं स्पॉट चाचण्यांमध्ये जर 3 जण पॉझिटिव्ह आढळले असतील तर हे नेमके कोणाकोणाच्या संपर्कात आले असतील याची कल्पना आपल्याला नाही आहे। त्यामुळे आपण बाहेर जर विनाकारण पडूच नाही आहे, काही कारणास्तव जरी बाहेर पडत असाल तर फिजिकल डिस्टन्सिंगचं अंतर, त्यानंतर सॅनिटाईज, मास्कचा वापर करावा, जेणेकरून आपल्याला कोरोनाचा प्रादुर्भाव रोखता येईल आणि आपल्या आरोग्याची काळजी आपल्याला घेता येईल। तर आता आपण पुढे निघालेलो आहोत, तो मोंडा मार्ग आहे हा, आणि मोंडा मार्गामधून आपण जात असताना आपण पाहूयात की जे कृषी संबंधी जे दुकानं आहेत, म्हणजे जी खतांची दुकानं आहेत, जी शेती संबंधीची दुकानं आहेत, ती या ठिकाणी उघडी आहेत। प्रशासनानं त्यांना परवानगी दिलेली आहे, कारण आता शेतीविषयक जे शेतकरी खत बी बियाणं खरेदी करण्याकरता मोठ्या प्रमाणात येत असतात, त्यामुळे त्या दुकानांना परवानगी दिलेली आहे। पण आपण जर पाहिलं तर पाहिजे त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचा प्रतिसाद पाहायला मिळत नाही। त्याचं कारणही तसंच आहे, कारण खत शेतीविषयक जे खतं जे आहेत, रासायनिक खतं जे आहेत, ते त्या सर्व बी आणि खतांचे भाव वाढलेले आहेत आणि भाव वाढल्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात नाराज झालेला आहे। रासायनिक खतांची किंमत जवळपास 700 मागलेली झाल्यामुळे शेतकरी हा मोठ्या प्रमाणात नाराज झालेला आहे आणि त्या प्रमाणात रोष देखील व्यक्त केला जात आहे। अनेक ठिकाणाहून प्रतिक्रिया देखील उमटत आहेत की शासनानं ही भाववाढ मागे घ्यावी अशी विनंती देखील आता शेतकऱ्यांमार्फत केलेली आहे। आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण जर आत्ता मोंडा प्रभागातून जात असताना आपल्याला असं आढळत आहे की या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खरेदी करण्याबाबतीतचा निरुत्साह जाणवत आहे की बीड जिल्ह्यामध्ये रुग्णालयाचा मोठा गलथान कारभार समोर आलेला आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये रुग्णालय हा कायम वादाच्या भावात सापडलेला आहे। मग ते कुठल्याही कारणास्तव असेल, म्हणजे रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, लसीकरणाच्या बाबतीत असेल, रुग्णांची हेळसांड या बाबतीत असेल, अनेक समस्या ह्या बीड जिल्ह्याच्या रुग्णालयाच्या आसपास आपल्याला पाहायला मिळत आहेत। अशातच बीड जिल्ह्यात आणखीन एक आरोग्य विभागावरती तक्रार करावी अशा पद्धतीची घटना घडलेली आहे आणि ती घटना अशी आहे की मृताचा कोरोना रिपोर्ट हा निगेटिव्ह असताना देखील रुग्णांच्या नातेवाईकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे रुग्णांचे नातेवाईक त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात संतप्त होत आहेत। तर आंबेजोगाईचे जे स्वामी रामानंद तीर्थ जे कोविड रुग्णालय आहे, गोरगरीबांची म्हणजे रक्त चाचणीच्या नावाखाली गोरगरीब जनतेची लूट करणारं रॅकेट त्या ठिकाणी आता सक्रिय झाल्याची माहिती मिळत आहे आणि त्याच्यावरती लवकरच प्रशासनानं ॲक्शन घ्यावी आणि अशा लोकांना तात्काळ अटक करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशा पद्धतीची विनंती करण्यात येत आहे। कोरोनाग्रस्तांच्या नातेवाईकांना 2 वेळेचं घरपोच जेवण देण्याचं एक सामाजिक कार्य करण्याकरिता चंपावती प्रतिष्ठान हे पुढे आलेलं आहे। तर गरजू मुलांच्या संगोपन करण्यासाठी कृती दलाची स्थापना करण्यात आलेली आहे। महिला व बालविकास विभाग या उपक्रम हा उपक्रम राबवणार आहे आणि ही एक चांगली गोष्ट आहे। तर जे बीड शहरामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये जे विनाकारण नागरिक फिरत आहेत अशा 85 वाहनधारकावरती दंडात्मक कारवाई पोलीस प्रशासनानं केलेली आहे आणि हे करत असताना पोलीस प्रशासन हे सतर्क आहे आणि त्यांनी मोठा बंदोबस्त त्या ठिकाणी तैनात केलेला आहे आणि अशा जे विनाकारण फिरणाऱ्या वाहनांची चौकशी करून त्या वाहनांवरती दंडात्मक कारवाई देखील करण्यात आलेली आहे। आपण सावतामाळी चौकात आलेलो आहोत आणि या सावतामाळी चौकात देखील आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहनांची कसून चौकशी होत आहे, कारण आपण पाहिलं की आपण आता मोंड्यामधून आलेलो आहोत, तसंच आंबेडकर पुतळ्यामधून आलेलो आहोत आणि हा सावतामाळी चौक जो जालना रोड मार्गे येतो तो सरळ मोंड्याकडे जाणारा रस्ता आहे आणि तिकडनंही काही वाहनं येतात, पण केवळ शेतीची खरेदी साहित्य खरेदी करण्याकरता किंवा अन्य कारणासाठी विनाकारण फोटो बोलून तर नागरिक शहरामध्ये संचार करत नाही आहेत ना।
त्यामुळे पोलीस मोठ्या प्रमाणात कसून चौकशी केली जात आहे की वाहनं नेमकी कुठल्या कारणास्तव बाहेर पडलेली आहेत, त्यांचे काय कारण आहेत, त्याची कागदपत्र त्यांचा परवाना चेक केला जातोय आणि त्यानंतरच वाहनांना सोडलं जातंय आणि जर कोणी विनाकारण फिरताना आढळत असेल तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात कारवाई देखील केली जाते. तर आपण या ठिकाणी पाहिलं की या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे, मोठ्या प्रमाणात पोलीस सतर्कतेनं कार्य करत आहेत, आपापलं काम करत आहेत. आणि आपण आता निघालेलो आहोत ते तो सरळ आपण आता माळवेच्या दिशेने चाललेलो आहोत आणि हा जो माळवेस रोड माळवे चौकाकडे जाणारा रस्ता आहे, या ठिकाणी आपण पाहूयात की या ठिकाणचे सर्व दुकानं बंद आहेत. नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला ह्या लॉकडाऊनला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे सर्व दुकानं बंद आहेत आणि रस्त्यावरती आपल्याला मोठ्या प्रमाणात शुकशुकाट पाहायला मिळत आहे, जेणेकरून ही एक चांगली गोष्ट आहे की नागरिक या लॉकडाऊनला प्रतिसाद देत आहेत. कारण आपण प्रतिसाद दिल्याशिवाय कोरोनाची साखळी ही खंडित करणं हे अशक्य होणार नाही. तर महाराष्ट्रात देखील महाराष्ट्राची स्थिती जर आपण पाहिली तर राज्यातील विविध कारागृहात तब्बल 2,869 कैद्यांचं लसीकरण करण्यात आलेलं आहे. कारण आपण पाहिलं असेल की मागच्या लाटेमध्ये असेल किंवा काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणात कैदी देखील कोरोनाबाधित आढळले होते, त्यामुळे महाराष्ट्रात आतापर्यंत कैद्यांना 869 कैद्यांचं लसीकरण करण्यात आलेलं आहे, त्यांना कोरोनाचा पहिला डोस देण्यात आला आहे. तर देशात कोरोनाचं लसीकरण 2 ते 3 महिन्यात पूर्ण होणं आवश्यक आहे असं आदर पुनावाला यांनी पत्रकाद्वारे माहिती दिलेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर लसीकरण झाल्यानंतर भारतामधील कोरोना आटोक्यात येईल असं त्यांचं मत आहे. तर आता आपण आलेलो आहोत माळवेज चौकामध्ये. माळवेज चौकामध्ये आपण पाहूयात की माळवेज चौकात देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला लॉकडाऊनला प्रतिसाद दिलेला पाहायला मिळत आहे, कारण सर्व दुकानं बंद आहेत आणि काही प्रमाणात वाहनांची ये जा आहे. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी बसलेलं आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांचा प्रतिसाद आहे. आपण आता पुढे चाललेलो आहोत तो धुंडीपुरा मार्गे बलबीन चौकामध्ये. धुंडीपुरा मार्गे आपण जात असताना आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी देखील नागरिकांचा प्रतिसाद आहे. सर्व दुकानं बंद आहेत आणि काही मोजकेच नागरिक जे काही कामानिमित्त बाहेर पडले असतील किंवा काही ज्यांचे आसपास घर आहेत असे लोक काही रस्त्याने आणखीनही फिरत आहेत आणि त्यांना देखील आपण विनंती करू शकतो की करतो की आपण घरी राहा. आपल्याला जर कोरोनाची साखळी खंडित करायची असेल तर आपल्याला घरी राहणं आवश्यक आहे आणि संपर्क टाळणं आवश्यक आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी एक प्रस्ताव ठेवलेला आहे आणि त्यांनी एक सल्लावजा एक प्रस्ताव दिलेला आहे की जर मोठ्या प्रमाणात जर लसीचा तुटवडा होत असेल तर काही मोजक्याच कंपन्यांना परवाना देण्यापेक्षा आणखीन 1-5-10 कंपन्यांना जर आपण या लशी निर्मिती करता जर परवाना दिला परवानगी दिली तर मोठ्या प्रमाणात लस उपलब्ध होऊन लवकरात लवकर लसीकरण मोहिमी पूर्ण होईल अशा पद्धतीचा सल्ला हे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिलेला आहे. आपण आता आलेलो आहोत बलबीन चौक या ठिकाणी. बलबीन चौकामध्ये आपण पाहू शकतो की या ठिकाणी देखील पूर्णपणे शुकशुकाट आहे. सर्व दुकानं बंद आहेत. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात या लॉकडाऊनला प्रतिसाद आहे, जेणेकरून कोरोनाची साखळी ही बीड जिल्ह्यात लवकरात लवकर खंडित करता येईल याकरिता सर्व नागरिकांचा प्रतिसाद असणं आवश्यक आहे. आपण पुढे निघालेलो आहोत तर तो आता आपण निघालेलो कारंजा या ठिकाणी. आपण आता सरळ कारंजा मार्गे निघालेलो आहोत आणि या ठिकाणी देखील आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही पूर्ण कपड्याची दुकानं आहेत, काही भांड्याची दुकानं असतात या ठिकाणी आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील आपल्याला पाहायला मिळत असते. परंतु बीड जिल्ह्यात 10 दिवसाचा लॉकडाऊन लावल्या कारणाने ही सर्व दुकानं बंद आहेत आणि आपल्याला या रोडवरती शुकशुकाट पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिकांनी दुकानदारांनी देखील लॉकडाऊनला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण आत्ता आलेलो आहोत कारंजा या भागामध्ये. कारंजा चौक या ठिकाणी आणि या ठिकाणी पाहू शकतो की आपण या ठिकाणी काही प्रमाणात नागरिकांची वर्दळ पाहायला मिळत आहे. तर नागरिकांना विनंती आहे की आपण घरी राहून प्रशासनानं दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करा, सुरक्षित राहा, सतर्क राहा, काळजी घ्या आणि बीड जिल्ह्यातील कोरोनाला हद्दपार करण्यासाठी प्रशासनास सहकार्य करा. धन्यवाद.